हॅलो दिसतंय का वर मुंडी करतो बरं आणि मदत काय ते गवळी पोकरी ही जोडे का घेण्याची टक्कर लागलेली आहे. आयोजकांनी लक्ष द्या. बाजूला काढा ते समोर यावर खाली बसा सगळे. विजयी झाल्याच्या नंतर मालकांनी नाव सांगायला यायचंय. झुंज चालू झालेली आहे. अतिशय सुंदर झुंज खेळतोय. त्याला टक्कर देत आहे. आयोजकांनी लक्ष द्या. बाहेर काढा. चल भेट शबास्त्र पट्टे. क्या बात है बढ़िया बढ़िया. चलो भिड़ो भैया शबाश.